section 106 to section 124. Okay, so first of all, chapter 8 deals with the security for keeping the peace and for good behavior. Okay, हा चॅप्टर डील करतो सेक्युरिटी फॉर कीपिंग द पीस अँड गुड बिहेवियर. या चॅप्टरमध्ये पीस मेंटेन करण्यासाठी आणि गुड बिहेवियर मेंटेन करण्यासाठी इथे तुमच्याकडनं सेक्युरिटी घेतली जाईल. ठीक आहे, आता ही सेक्युरिटी कुठल्या कुठल्या सेक्शन अंतर्गत कुठल्या कुठल्या मॅजिस्ट्रेटला सेक्युरिटी देण्याचे अधिकार आहे, घेण्याचे अधिकार आहे, हे या चॅप्टरमध्ये दिले. सो 106 सेक्युरिटी फॉर कीपिंग द पीस ऑन कन्व्हिक्शन. इथे जेव्हा ही कन्व्हिक्शन होणार आहे तर अकॉर्डिंग टू द सेक्शन 106 ऑफ द CRPC इथे सांगितलं आहे की कीपिंग द पीस. ठीक आहे, कन्व्हिक्शन घेतल्यानंतर सेक्युरिटी देऊन तुम्हाला सोडेल तेव्हा सेक्युरिटी घेईल तुमच्याकडनं आणि कन्व्हिक्शन जेव्हा होईल तेव्हा. सो जर वेन अ कोर्ट ऑफ ए सेशन ऑर अ कोर्ट ऑफ ए मॅजिस्ट्रेट, हा सेक्शन जो सांगतो तुम्हाला 106 तो सांगतो की कोर्ट ऑफ ए मॅजिस्ट्रेट और सेशन कोर्ट, दोन कोर्ट दिले ते सेशन कोर्ट. ठीक आहे की मॅम स्क्रीन नाही दिसत आहे. ठीक आहे. सो सेशन कोर्ट अँड मॅजिस्ट्रेट कोर्ट म्हणजे JMFC हे सगळे CJM मॅजिस्ट्रेट कोर्ट. ओके, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट कोर्ट दॅट इज मॅजिस्ट्रेट ऑफ फर्स्ट क्लास. ओके, इथे फर्स्ट क्लास मॅजिस्ट्रेट दिले, मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास JMFC. Convict a person of any of the offence specified in subsection 2 or of abetting any such a offence and is of opinion that it is necessary to take security from such a person for keeping the peace, the court may at the time of passing a sentence on such a person order him to execute a bond with or without surety for keeping the peace for such a period not exceeding 3 years as is things fit. जेव्हाही कोणी ब्रीच ऑफ पीस करतं किंवा कुठल्याही प्रकारचा असा ऑफेन्स करतं तेव्हा सेशन कोर्ट आणि मॅजिस्ट्रेट समोर जेव्हा तुम्हाला हजर केलं जातं आणि आता तुम्हाला इथे बॉन्डवर सोडण्यात येतं. ठीक आहे, बॉन्डवर. तर इथे सेशन कोर्ट आणि JMFC जे दोन कोर्ट आहेत ते इथे जेव्हाही कोर्टाला वाटेल मॅजिस्ट्रेट थिंक्स फिट दॅट कुठल्याही प्रकारे असा ऑफेन्स केला ज्याच्यामुळे सेक्युरिटी जी काही पीस जे आहे ते मेंटेन राहत नाही आहे, बिहेवियर गुड नाही आहे यांचं, याला म्हणतो आपण चॅप्टर केसेस म्हणतो. ओके, द कोर्ट मे ॲट द टाइम पासिंग अ सेंटेन्स ऑन सच अ पर्सन, सेंटेन्स पास करताना इथे ऑर्डर हिम टू एक्झिक्यूट बॉन्ड. ओके, कन्व्हिक्शनवर जी आहे इथे, ठीक आहे की नाही, कन्व्हिक्शन जेव्हा कन्व्हिक्शन तुम्हाला सुनावलं आहे, कन्व्हिक्शनची कोर्ट इथे ऑर्डर करत आहे आणि म्हणत आहे की ठीक आहे तुम्ही काय करा, ॲट द टाइम पासिंग द सेंटेन्स ऑन सच अ पर्सन ऑर्डर हिम टू एक्झिक्यूट बॉन्ड, त्याला एक बॉन्ड एक्झिक्यूट करावा लागणार आहे. ठीक आहे, अँड विथ और विदाउट श्युरिटी, हा बॉन्ड विथ श्युरिटी ही असू शकतो किंवा विदाउट श्युरिटी ही असू शकतो. ठीक आहे, विदाउट श्युरिटी फॉर कीपिंग द पीस फॉर अ सच अ पिरियड नॉट एक्सिडिंग 3 इयर. हा बॉन्ड तुम्ही 3 वर्षापर्यंत लिहून घेऊ शकता. म्हणजे आता तर तुम्हाला आम्ही सोडतोय किंवा आता तर तुम्हाला बॉन्डवर इथनं कन्व्हिक्शनची ऑर्डर झाल्यानंतर तुम्ही रिलीज होऊ शकता, बट इथे कुठल्याही प्रकारे 3 वर्षामध्ये तुम्हीचा बॉन्ड लिहून घेण्यात येणार, सेक्युरिटी विथ श्युरिटी. ठीक आहे, सेक्युरिटी लिहून देण्यात येणार आणि मे बी ही विथ श्युरिटी असू शकते, पर्सनल बॉन्ड किंवा विथ श्युरिटी अनादर पर्सनला आणून त्याची श्युरिटी तुम्हाला द्यावी लागेल. अँड मोर ओव्हर हा 3 वर्षासाठी इन्फोर्समध्ये राहणार आहे. का? कारण पुढचे जे 3 वर्ष आहे या 3 वर्षामध्ये अशा प्रकारचा तुम्ही कुठलाही क्राईम केलेला नाही पाहिजे, अशा प्रकारचा कुठलाही ऑफेन्स केला नाही पाहिजे किंवा त्या बॉन्डमध्ये ज्या काही कंडिशन्स आहेत त्या जर ब्रीच केल्या तुम्ही तर तुम्हाला परत अरेस्ट करण्यात येणार आहे. मॅडम 1 वर्षाचा असतो ना मिनिमम बॉन्ड हा? ते दुसरं आहे. चॅप्टर. ठीक आहे, हे 106 मध्ये 3 वर्षाची एन्फोर्समेंट आहे. ठीक आहे, तर हे थोडंसं इतकं लक्षात ठेवा की 3 वर्षासाठी कोर्ट कोण आहे तुमचे इथे, मॅजिस्ट्रेट अँड सेशन कोर्ट. ठीक आहे, आणि आता लक्षात कसं ठेवायचं या सेक्शन्स मधून, तर सगळ्यात आधी आहे 3 इयर्स हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला विथ और विदाउट श्युरिटी, विथ और विदाउट श्युरिटी. ठीक आहे, कुठे कुठे विथ श्युरिटी सांगितलंय, कुठे कुठे विदाउट श्युरिटी, कुठे विथ और विदाउट श्युरिटी. सो 106 मध्ये हे महत्वाचं आहे. ठीक आहे, श्युरिटी, टेकिंग अ श्युरिटी फॉर कीपिंग द पीस ऑन द कन्व्हिक्शन. ओके, द ऑफेन्स referred to in subsection 1 are any offense punishable under chapter 8 of the Indian Penal Code.
okay, other than the offense punishable under the section 153A or section 153B or section 153 4 thereof. काय म्हटलं आहे ते, द ऑफेन्सेस रिफर्ड टू सबसेक्शन 1, जे की इथे सबसेक्शन 1 मधले ऑफेन्सेस रिपोर्ट केले आहे की यस कीपिंग अ पीस अँड मेंटेन सिक्युरिटी समथिंग, यासाठी जे इथे कुठल्याही प्रकारे तुम्ही ब्रीच केला तर त्याच्यासाठी ही प्रोसिजर आहे. बट आर एनी यातले जे ऑफेन्सेस आहे वन मध्ये इथे मेन्शन केले त्यातले जे ऑफेन्स हे असेल खालचे ए, ठीक आहे, एनी ऑफेन्स पनिशेबल इन चॅप्टर 8, चॅप्टर 8 मधला ऑफेन्स असेल आयपीसीच्या, ठीक आहे, ऑफेन्स अगेन्स्ट द पब्लिक ट्रान्क्युलिटी वगैरे हे चॅप्टर 8 डील करतं, ठीक आहे की नाही, ऑफ द आयपीसी ऑफेन्सेस अगेन्स्ट पब्लिक ट्रान्क्युलिटी वगैरे, and punishable under chapter 8 Indian Penal Code other than the offense, ठीक आहे, punishable under section 153A or 153B of section 154. ओके, या कुठल्याही धर्मामध्ये किंवा एकतामध्ये तुम्ही बाधा आणण्याचे काम करत असाल तर इथे तुम्हाला तुमचा बॉन्ड कॅन्सल करण्यात येईल आणि तुम्हाला इथे श्युरिटीवर सोडण्यात येणार नाही, ठीक आहे, अदर दॅन दिस ऑफेन्स, हे ऑफेन्स इथे इन्क्लूड होत नाही, ठीक आहे. सगळे ऑफेन्सेस इन्क्लूड होईल पण चॅप्टर 8 ऑफेन्सेस इथे इन्क्लूड होत नाही, तुम्हाला कन्व्हिक्शनवर बॉन्डवर सोडल्या जाणार नाही, ठीक आहे. एनी ऑफेन्स विच कन्सिस्ट ऑफ ऑर इन्क्लूड्स असॉल्ट ऑर युझिंग अ क्रिमिनल फोर्स ऑर कमिटिंग अ मिसचिप, ठीक आहे, हे सुद्धा नाही. एनी ऑफेन्स क्रिमिनल इंटिमिडेशन, एनी अदर ऑफेन्स विच कॉज ऑर वॉज इंटेंडेड ऑर नोन टू बी लाइकली टू कॉज a breach of a peace if the conviction is set aside on appeal or otherwise the bond so executed shall become a void. सो इथे सरळ सरळ म्हटलेलं आहे की कुठल्याही प्रकारे इथे जे काही कन्व्हिक्शन सेट असाइड झालेलं आहे किंवा ही जी अपील आहे, एकदा अपील मध्ये आज इथे कन्व्हिक्शन दिलं तुम्हाला, ठीक आहे की नाही, हे कन्व्हिक्शन दिलं आणि कन्व्हिक्शन दिल्यानंतर इट्स सेट असाइड ऑन अपील और अदरवाइज बॉन्ड एक्झिक्युटेड, तर डेफिनेटली तुम्ही अपील करू शकता का, यस, इथे जे काही कोर्टाने ऑर्डर काढली आहे त्यावर तुम्ही अपील करू शकता, ठीक आहे. आणि या अपील मध्ये जे कोणी हायकोर्टात किंवा हायर कोर्टात तुम्ही अपील केली तिथे सेट असाइड ही ऑर्डर खालच्या कोर्टाची होऊ शकते, नो प्रॉब्लेम, ठीक आहे. तर ही दिस इज द ऑफेन्सेस विच इज अंडर सबसेक्शन 2 मध्ये दिले आहे की ब्रीच ऑफ पीस इथे नाही करायचं आहे, या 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 गोष्टींचं ब्रीच ऑफ पीस केलं तर इथे तुम्हाला या सेक्शन अंतर्गत नाही मिळणार. An order under these sections may also be made by an appellate court or by a court when exercising its power of a revision. Okay, so definitely revision मध्ये जे पॉवर यूज करणार आहे समोरचा कोर्ट तोच पॉवर तो अपील मध्ये यूज करणार आणि जो अपिलेट कोर्ट आहे त्यालाच रिव्हिजनचे पॉवर सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. 106 मध्ये 3 गोष्टी फक्त प्रिलिम साठी लक्षात ठेवायचे, मेन साठी अभ्यास करायला गेला तर भरपूर मोठा आहे, सध्या मी तुम्हाला तेवढं शिकवणार नाही, तुम्हाला फक्त 3 वर्ष विथ और विदाउट श्युरिटी सेशन कोर्ट आणि ऑन द कन्व्हिक्शन साठी ही दिलेली आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे, बाकी काही नाही. त्यानंतर येऊया सेक्शन 107, इथनं सुरू होतात आपल्या चॅप्टर केसेस, ठीक आहे, जे की आपण त्याला चॅप्टर केसेस म्हणतो, यांना 1 वर्षाची श्युरिटी इथे इनफोर्स मध्ये राहणार आहे. सेक्युरिटी फॉर कीपिंग द पीस इन अदर केसेस, सिक्युरिटी फॉर कीपिंग द पीस इन अदर केसेस म्हणजे काय, ठीक आहे. अदर केसेस म्हणजे हे कन्व्हिक्शनच्या सोडून वरचे जे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटला अधिकार दिले ते सोडून कन्व्हिक्शन न देता, ठीक आहे, अजून ट्रायलच सुरू नसेल झाले तर तुम्ही सेक्युरिटी मागू शकता का छोट्या छोट्या केसेस, तर सेक्युरिटी फॉर कीपिंग द पीस इन अदर केसेस. 106 ला वेगळंच ठेवायचं, 107 पासून सेक्शन कसे लक्षात ठेवायचे, सिक्युरिटी कशासाठी मागत आहे, सिक्युरिटी फॉर कीपिंग पीस in other cases. In other cases, when an executive magistrate receives information that any person is likely to commit a breach of the peace, कुणाला अधिकार आहे, पहिला पॉइंट या सेक्शन मधला आहे आपला एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, ठीक आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला अधिकार आहे, तो मागू शकतो. रिसिव्ज इन्फॉर्मेशन यानी याला एक इन्फॉर्मेशन मिळाली आहे दॅट एनी पर्सन इज लाईकली टू कमिट अ ब्रीच ऑफ ए पीस अँड डिस्टर्ब द पब्लिक ट्रान्क्युलिटी, कुठलाही पर्सन इथे काय करण्याच्या मार्गावर आहे, ब्रीच ऑफ अ पीस, ठीक आहे, ब्रीच करत आहे पीसला पब्लिकच्या अँड पब्लिक ट्रान्क्युलिटीच्या कुठल्याही प्रकारे ऑफेन्स जे आहेत ते पब्लिक ट्रान्क्युलिटीचे डिस्टर्ब करण्याचे ऑफेन्सेस इथे करत आहेत.
ऑर टू डू एनी रॉंगफुल ऍक्ट, कुठलाही रॉंगफुल ऍक्ट इथे तो पर्सन करणार आहे ज्यामुळे दॅट मे बी प्रॉबेबली ऑकेजन द ब्रीच ऑफ पीस अँड डिस्टर्ब द पब्लिक ट्रान्क्युलिटी. तर इथे डिस्टर्ब होत आहे पब्लिक पीस अँड ट्रान्क्युलिटी. अशा सिच्युएशन मध्ये in the opinion of that there is a sufficient ground for proceedings, जर मॅजिस्ट्रेटला वाटलं की ते सफिशियंट ग्राउंड आहे पुढे प्रोसीड करण्यासाठी या व्यक्तीच्या अगेन्स्ट, तर ही मे इन मॅनर हेअर इन आफ्टर प्रोव्हाइडेड रिक्वायर सच अ पर्सन्स टू शो कॉज वाय ही शुड नॉट बी ऑर्डर टू एक्झिक्यूट बॉन्ड. तो एक नोटीस पाठवेल, ठीक आहे की नाही. नोटीस पाठवून सरळ त्या पर्सनला विचारेल जो हे पर्सन अगेन्स्ट द पब्लिक पीस सेक्युरिटी मेंटेन करायचं काम करायचं तर डिस्टर्ब करतो आहे, पब्लिक ट्रान्क्युलिटीचे अफेन्स करतो आहे, तर या पर्सनच्या अगेन्स्ट एक नोटीस पाठवून त्याला सरळ सांगेल की तुम्ही आम्हाला शोकॉज नोटीस द्या. शोकॉज कारणे दाखवा तुम्ही की आम्ही तुमच्या अगेन्स्ट बॉन्ड का एक्झिक्यूट करून घेऊ नये, सिक्युरिटी का देऊ नये तुम्ही आम्हाला, कारण तुम्ही पब्लिक ब्रीच करत आहात. लाईक एखादा नेता आहे तो भाषण करतोय त्याच्यामुळे पब्लिक पीस डिस्टर्ब होत आहे, ठीक आहे की नाही. तर तो असे काही भाष्य करतो आहे त्याच्यामुळे डिस्टर्बन्स क्रिएट होत आहे. तर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट त्यांना शो कॉज करायला सांगेल, शो कॉज नोटीस द्यायला सांगेल की का आम्ही तुमच्या अगेन्स्ट बॉन्ड एक्झिक्यूट करू नये. आता यांनी त्याचं उत्तर द्यावं की का माझ्या अगेन्स्ट तुम्ही बॉन्ड एक्झिक्यूट करू नये. सो शो कॉज वाय ही शुड नॉट बी ऑर्डर टू एक्झिक्यूट अ बॉन्ड विथ और विदाउट श्युरिटी. मे बी आता दिस इज अ डिस्क्रेशनरी पॉवर ऑफ द एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. विथ श्युरिटी ही मागू शकतं, ठीक आहे की नाही मॅजिस्ट्रेट, अँड प्लस विदाउट श्युरिटी सुद्धा, की ठीक आहे श्युरिटी घेऊन या किंवा विदाउट श्युरिटी या पर्सनल बॉन्डवर या. फॉर किपिंग द पीस फॉर सच अ पिरियड नॉट एक्सिडिंग 1 year ॲज मॅजिस्ट्रेट थिंक. तर इथे जो हा 107 एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटशी डील करणारा ही सिक्युरिटी किती वर्षासाठी आहे, 1 वर्षासाठी आहे तुमची सिक्युरिटी. किती, 1 year. वाय, बिकॉज इथे 1 वर्षाची इन्फोर्समेंट दिलेली आहे. 1 वर्षाचा बॉन्ड तुम्ही लिहून घेऊ शकतात की येस तुम्ही शो कॉज द्या की आम्ही तुमच्या अगेन्स्ट का बॉन्ड काढू नये. जर आम्ही काढला बॉन्ड तर हा बॉन्ड 1 वर्ष असा राहील की आम्ही ज्या बॉन्डमध्ये ज्या काही कंडिशन्स लिहू तुमच्या अगेन्स्ट त्या तुम्हाला 1 वर्ष काहीही करता येणार नाही. जर आम्ही म्हटलं की कुठल्याही प्रकारे या एरियामध्ये जाऊन तुम्ही भाषण करायचं नाही ते 1 वर्षात तुम्ही ते करू शकत नाही. का, बिकॉज इथे तुमच्या बॉन्डच्या 1 वर्षासाठी कंडिशन फिक्स आहे. 107 बद्दल आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की सेक्शन काय म्हणतो, सेक्युरिटी फॉर किपिंग द पीस इन अदर केसेस, मीन्स जे काही कन्व्हिक्शन सोडून अदर केसेस असतात ह्या अशा प्रकारच्या चॅप्टर केसेस. कुठल्याही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला वाटते की कोणी पब्लिक पीस ब्रीच करताय, डिस्टर्ब द पब्लिक ट्रान्क्युलिटी करताय, रॉंगफुल ऍक्ट करत आहे, त्या पर्सनला कारणे द्या, अशी शो कॉज नोटीस दाखवा आणि सांगा की तुम्ही आम्हाला सांगा की आम्ही तुमच्या अगेन्स्ट काय एक्झिक्यूट करू नये. आणि त्यांनी हे कारण नाही दिले तर बॉन्ड एक्झिक्यूट करू शकता तुम्ही, कोण, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, फॉर दी 1 year विथ श्युरिटी किंवा विदाउट श्युरिटी. क्लिअर. 107 ला मी दुसऱ्या पुस्तकातनं तुम्हाला उद्या पुन्हा शिकवेल. माझ्याकडे एक बुक आहे त्याच्यात चांगलं दिलंय ते. Proceedings under these sections may be taken before any executive magistrate when either the place where the breach of the peace or disturbance of is apprehended is within the local jurisdiction. त्याच एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटकडे ही प्रोसिजर चालणार आहे, त्यालाच हे अधिकार आहे. तो ब्रीच ऑफ पीस त्याच्या लोकल ज्युरिस्डिक्शन मध्ये घडत असेल तर, ठीक आहे, दुसऱ्या कुठल्याही नाही. कुठलाही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट जाऊन हे काम करू शकतं का, नाही, ज्याच्या लोकल ज्युरिस्डिक्शन. or there is within such a jurisdiction a person who is likely to commit a breach of the peace or disturb the public tranquility or to any wrongful act as aforesaid beyond the jurisdiction. आपल्या इकडचा व्यक्ती, ज्युरिस्डिक्शन मधला व्यक्ती दुसरीकडे जाऊन हे काम करतात तरी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट त्याला करण्यास रोखू शकतं. दिस इज 107, ठीक आहे. लाईकलीहुड आहे, संभावना आहे की एखादा व्यक्ती असं करणार आहे तरीही इथे मॅजिस्ट्रेट, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ह्या ऍक्शन्स त्याच्यावर घेऊ शकतात. नाऊ सेक्शन 108. व्हॉट इज सेक्शन 108 काय आहे बघूया, ठीक आहे. Security for good behavior for person disseminating seditions matter. Okay, disseminating seditions matter आहे तिथे. Like security for keeping the peace in other cases section 107. 108 मध्ये एक तुम्हाला हेडिंग लक्षात जर ठेवायची, सेक्युरिटी कशासाठी, फॉर गुड बिहेवियर.
ठीक आहे. सेक्युरिटी फॉर गुड बिहेवियर फ्रॉम अ पर्सन डिसेमिनेटिंग सेडिएशन. ओके, काय आहे डिसेमिनेटिंग सेडिएशन किंवा सेडिशियस मॅटर्स म्हणू शकतो आपण. मॅटर्स. कुठल्याही प्रकारे काही अशा न्यूज किंवा बदनामकारक, याला डिसिमिनेटिंगला काय म्हणत असतो आपण, बदनामकारक, ठीक आहे की नाही, न्यूज फैलवणे, ठीक आहे की नाही, न्यूज अफवा फैलवणे असं म्हणू शकतो, प्रचार करणे, सेडिएशन्स अपमानकारक, डिसिमिनेटिंग, ठीक आहे की ना, बदनामकारक. आणि इथे गुड बिहेवियर, एक तर 108 मध्ये गुड बिहेवियर साठी सुद्धा तुम्ही त्याला सिक्युरिटी पीस मेंटेन करण्यासाठी गुड बिहेवियर तुम्ही करा पुढचे काही दिवस, असं करू नका, तुमचा बिहेवियर हा गुड असला पाहिजे, याच्यासाठी सिक्युरिटी मागू शकतात. आणि जो कोणीही ते कुणाची बदनामी फैलवत आहे, कुठल्याही शहराची, कुठल्याही माणसाची, कुठल्याही जागेची किंवा कुठल्या पर्टिक्युलर वस्तूची का असे ना, बदनामी करतोय, प्रचार करतोय, डिसिमिनेट करतो आहे, ठीक आहे की नाही. सो अशा प्रकारे इथे सेक्युरिटी त्या व्यक्तीला मागितली जाणार आहे. When the executive magistrate receives information that there is within his local jurisdiction any person who within or without such a jurisdiction. Okay, कुठल्याही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला इथे माहिती मिळती आहे, ठीक आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला इन्फॉर्मेशन मिळते की कोणीही पर्सन, एनी पर्सन, मे बी विदिन ज्युरिस्डिक्शन मॅटर करणार नाही, विदिन ज्युरिस्डिक्शन आहे का, किंवा विदाऊट ज्युरिस्डिक्शन आहे का मॅटर करणार नाही, विदाऊट ज्युरिस्डिक्शन आहे का, कुठल्याही पर्सन बद्दल अशी माहिती मिळाली असेल तर तिथे तो यांच्यावर ऍक्शन घेऊ शकतो. तर काय ऍक्शन्स घेणार आहे, आयदर ओरली ऑर इन रायटिंग ऑर इन एनी अदर मॅनर इंटेन्शनली डिसिमिनेट्स ऑर अटेम्प्ट्स टू डिसिमिनेट ऑर अबेट अ डिसिमिनेशन. कुठलाही पर्सन इंटेन्शनली डिसिमिनेट करतो आहे, अबेट करतोय डिसिमिनेशनचं कुठल्याही प्रकारे, जो व्यक्ती हे करतोय त्याच्या अगेन्स्ट इथे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ऍक्शन घेणार आहे. काय करणार आहे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, आणि डिसिमिनेटिंग आणि सेडेशन मध्ये मॅटर येतात कुठले. सो एनी मॅटर द पब्लिकेशन ऑफ विच दिस पनिशेबल अंडर सेक्शन 124A, सेक्शन 153A, सेक्शन 153B अँड 295A ऑफ द इंडियन पिनल कोड. हे सगळे जे सेक्शन्स आहेत सेडिएशन्सचे आहेत, बदनामकारक आहे, तेव्हा 295 A हे ही सुद्धा एक सेक्शन्स आहे, तिथे कुठल्याही प्रकारे तुम्हाला पब्लिकेशन्स करता येत नाही. ओके, अशा प्रकारचे तर तिथे तुम्ही पब्लिश करत आहे तर त्याच्या अगेन्स्ट इथे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ऍक्शन घेणार आहे. बी मध्ये सांगितलं आहे एनी मॅटर कन्सर्निंग अ जज ऍक्टिंग ऑर पर्पटिंग टू ऍक्ट इन अ डिस्चार्ज ऑफ हिज ऑफिशियल ड्युटीज विच अमाउंट्स टू क्रिमिनल इंटिमिडेशन ऑर डिफमेशन अंडर द इंडियन पिनल कोड. ओके, इथे म्हटलंय की कुठलंही न्यायाधीश आहे, ठीक आहे, तो एक न्यायाधीश म्हणून काम करतो आहे, जज म्हणून काम करत आहे, त्याच्या अगेन्स्ट जर अशा कुठल्याही प्रकारच्या बदनामकारक किंवा कुठल्याही प्रकारच्या न्यूज किंवा प्रचार तुम्ही केला असेल तर ते या सेक्शन अंतर्गत येतं. मग ते तुम्ही ओरल करा किंवा रिटर्न करा. जजेसची बदनामी करणं तो न्यायालयीन काम करत होता तेव्हा कन्सर्निंग जज ऍक्टिंग ऑर पर्पटिंग टू ऍक्ट डिस्चार्ज ऑफ ऑफिशियल ड्युटी, तर इथे अमाउंट्स टू क्रिमिनल इंटिमिडेशन डिफमेशन म्हटलं जाईल. तर या ऑफेन्सला क्रिमिनल इंटिमिडेशन, ठीक आहे, आणि डिफमेशन म्हटलं जाईल. आणि तुम्हाला या अंतर्गत सजा तर होईच, पण पहिले तुमच्यावर असं जर करणार अशी इन्फॉर्मेशन कोणाला मिळली तर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तुमच्यावर ऍक्शन घेणार आहे. सेकंड आहे याच्यामध्ये, makes, produce, published or keeps for sale, import, export, conveys, sale, lets, hire, distribute, publicly exhibits or in any other manner puts into circulations any obscene matter such as is referred to in section 299 of the Indian Penal Code. Obscene matters, obscene articles, अश्लील आर्टिकल ज्याला म्हणतो, हे सुद्धा इथे याच डिसिमिनेटिंग सेडिएशन्स मध्ये येतात. अशाही कुठल्याही ऑब्जेक्ट्सचा किंवा ऑब्सेन्स मॅटरचा इथे प्रचार करणे बॅन असेल तर तुम्ही ते करू शकत नाही, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तुमच्यावर ऍक्शन घेणार आहे. ठीक आहे, तर हे सगळे इन्क्लूड होतात या ऑफेन्स मध्ये. ठीक आहे, मॅजिस्ट्रेट कधी ऍक्शन घेऊ शकता तर या प्रकारात मॅजिस्ट्रेट तुमच्यावर ऍक्शन घेऊ शकता. पुढे सांगितलं आहे
and the magistrate is of opinion that there is a sufficient ground for proceedings, a magistrate may, in the manner herein provided, require such a person to show cause why he should not be ordered to execute a bond with or without surety for his good behavior for such a period not exceeding 1 year as the magistrate thinks fit. डेफिनेटली एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला अशा प्रकारच्या इन्फॉर्मेशन कळत असेल की इथे अशा पब्लिकेशनचं काम सुरू आहे, इथे अशा जजेसची बदनामी करायची प्रिपरेशन सुरू आहे, तुम्ही गेलात त्यांच्याकडे ॲज अ एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आणि सांगितलं की आमच्या कानावर अशी न्यूज झालेली आहे, ते म्हणतात नाही आम्ही तसं काही केलं नाही, आमच्याकडे काही चालत नाही, तर ठीक आहे, मग तुम्ही बॉन्ड लिहून द्या. त्याची जी बॉन्डची एक्सपायरी डेट आहे ही 1 वर्षाची राहील आणि 1 वर्षापर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारे असं काम करता कामा नये. जर 1 वर्षात तुमच्याबद्दल असं काही कळालं तर मग मात्र कायद्याने तुमच्यावर कारवाई केली जाते. तर 1 वर्ष बॉन्डमध्ये इथे कंडिशन्स लावून हा बॉन्ड लिहून घेऊ शकतो एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, पण तुम्हाला त्याआधी विचारेल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, शो कॉज देण्याची अपॉर्च्युनिटी देईल की आम्ही तुमच्याबद्दल किंवा तुमच्या अगेन्स्ट बॉन्ड एक्झिक्यूट का करू नये तुम्हीच सांगा. Okay, this is the section 108 which is deals with the disseminating seditious matter. Okay, now 2 मध्ये no proceeding shall be taken under this section against the editor, proprietors, printer or publishers or any publications registered under any edited, printed and published in conformity with the rules laid down in the Press and Registration of Books Act with reference to the matter contained in such a publication except by the order or under authority of the state government or some officer empowered by the state government in this behalf. So definitely कुठल्याही प्रकारे तुम्ही इथे एडिटर म्हणून काम करताय, प्रिंटर, पब्लिकेशर आणि तुम्ही प्रेस अँड रजिस्ट्रेशन बुक्स ऍक्ट मधल्या लीगल प्रोव्हिजन व त्यांच्यामधनं परमिशन घेऊन काम करत आहे, तर अशा प्रकारच्या पब्लिकेशन्सला इथे सेडिमिनेटिंग मॅटर, सेडियस मॅटर म्हटलं जाणार नाही. ओके, जर एखाद्याच्या व्यतिरिक्त काही लिहिलं की हा चोर आहे, असं आहे तसं आहे, हे बुक हे पब्लिकेशन जे आहे हे पेपरमध्ये झालंय आणि अकॉर्डिंग टू द स्टेट, अकॉर्डिंग टू द प्रेस अँड रजिस्ट्रेशन ऑफ बुक ऍक्ट अंतर्गत ते लिगल आहे, त्यांचे रूल्स त्याला फॉलो केलेले आहेत तुम्ही, याला डिसेमिनेटिंग सेडिएशन्स म्हणत नाही आणि यांच्या अगेन्स्ट एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणजे पत्रकाराच्या अगेन्स्ट अशा ऍक्शन्स घेऊ शकत नाही. ठीक आहे. ओके, नाऊ नेक्स्ट सेक्शन 109 काय म्हणतो, सेक्युरिटी फॉर गुड बिहेवियर फ्रॉम सस्पेक्टेड पर्सन. आता मी शॉर्ट मध्ये लिहिते, सेक्युरिटी घ्यायची आहे गुड बिहेवियर साठी. ओके, बिहेवियर बट कुणाकडनं, फ्रॉम सस्पेक्टेड पर्सन. माइक्स ऑफ करा का, ठीक आहे, की एखादा सस्पेक्टेड पर्सन आहे, सस्पेन्शन आहे, ठीक आहे, जो कुठेही लपून राहिलेला असतो, कॉग्निझेबल ऑफेन्सेस त्यांनी केलेले आहेत, ठीक आहे की नाही, त्याच्याकडनं चांगल्या वागणुकीसाठी की बाबा तो ऑलरेडी सस्पेक्टेड होता, आता इथून पुढे चांगला वाघ म्हणून बॉन्ड लिहून घेऊ शकतो एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. सो वेन अन एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, अगेन दिस इज power of the executive magistrate, receives information that there is within his local jurisdiction a person taking up precautions to conceal his presence. कुठलाही पर्सन इथे त्याचं प्रेझेन्स काय करतोय, लपवतो आहे, म्हणजे लपणी खेळतोय असं म्हणू शकतो आपण, तो समोर येत नाही आहे, सस्पिशियस पर्सन आहे, सस्पेक्टेड आहे, अँड दॅट देर इज अ रिझन टू बिलीव्ह दॅट ही इज डुईंग सो विथ व्यू टू कमिटिंग अ कॉग्निझेबल ऑफेन्स, आणि हा लपून पळून जाऊन कुठेतरी एक रिझन टू बिलीव्ह आहे की पुढे नंतर तो फ्युचरमध्ये कॉग्निझेबल ऑफेन्स करणार आहे. ओके, पुढे the magistrate may in manner hereinafter provided require such a persons to show cause why he should not be ordered to execute a bond. तुम्ही बॉन्ड एक्झिक्यूट का करत नाही, करून द्या मग आम्हाला एक्झिक्यूट, तुम्हाला शोधलं तर तुम्ही मिळत नाही, तुम्ही सस्पेक्टेड आहात आणि आम्हाला असं कळलं की तुम्ही काहीतरी कॉग्निझेबल ऑफेन्स करणार आहात, त्यामुळे तुम्ही आम्हाला बॉन्ड लिहून द्या पुढच्या 1 वर्षासाठी. ओके, विथ विदाउट श्युरिटी, पुन्हा विथ और विदाउट श्युरिटी. ओके, अँड फॉर हिज गुड बिहेवियर, की इथनं तुम्ही चांगली वागणूक द्या किंवा चांगली वागणूक मध्ये राहा, फॉर सच अ पिरियड नॉट एक्सिडिंग 1 year ॲज द केस मॅजिस्ट्रेट थिंक्स फिट. ओके, तर आता बघा तुम्हाला 106 सोडून द्या, 106
तेवढंच लक्षात ठेवा सध्या तरी मेन्सचं मटेरियल आहे ते. त्यानंतर 107 मध्ये सेक्युरिटी फॉर किपिंग द पीस इन अदर केसेस. किपिंग द पीस, जिथं पीस मेंटेन करायचं त्याच्यासाठी 107 एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ॲट 1 इयर आहे, विथ ऑर विदाउट श्युरिटी आहे. त्यानंतर 108 मध्ये दोन गोष्टी आहे. गुड बिहेवियर कुठल्या पर्सन कडून, जो की डिसिमिनेटिंग सेडिएशन मॅटर्स इथे फैलवण्याचा प्रयत्न करतोय, प्रचार करण्याचा प्रयत्न करतोय. आणि 109 मध्ये सांगितलं सेक्युरिटी फॉर गुड बिहेवियर फ्रॉम सस्पेक्टेड पर्सन. ओके. सेक्शन्स लक्षात ठेव, डायरेक्टली सेक्शन विचारू शकतात. ओके. समोर येऊया 110 वर. 110. आता इथून थोडस चेंज होत आहे. ओके. सेक्युरिटी फॉर गुड बिहेवियर फ्रॉम द हॅबिच्युअल ऑफेंडर. हा सेक्शन तुम्हाला सेक्युरिटी तर घ्यायचे, कशासाठी? गुड बिहेवियर. ओके. बट कुणाकडनं? हॅबिच्युअल ऑफेंडर कडनं. ठीक आहे की नाही? हॅबिच्युअल ऑफेंडर, जो व्यक्ती हॅबिच्युअल ऑफेंडर आहे त्याच्याकडनं. When an executive magistrate receives information that there is within his local jurisdiction a person. इथे लोकल ज्युरिस्डिक्शन मध्ये कुणाच्या? एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटच्या लोकल ज्युरिस्डिक्शन मध्ये काय झालं आहे? एक पर्सन आहे, जो कोणीही त्याला कळालं की हा पर्सन हॅबिच्युअल ऑफेंडर आहे. ठीक आहे. भरपूर वेळा याला पकडण्यात आलेला आहे. पर्सन्स, आता तो पुढे करू शकतो असे काम अजून. ठीक आहे की नाही? तर इथे इज बाय हॅबिट और रॉबर, हाऊस ब्रेकर, थीफ और फॉर्जर. तो हॅबिटनी काय? हॅबिच्युअल काय? रॉबर आहे, रॉबरी केलेले आहे आणि आता ही डाऊट आहे, अशी इन्फॉर्मेशन मिळाली आहे की तो पुढेही असे काम करणार. हाऊस ब्रेकर आहे. ठीक आहे की नाही? आता हे सगळं मी पूर्ण लिहित नाही. ठीक आहे. त्यानंतर म्हटलं आहे इज हॅबिट ऑफ रिसिव्हरचं स्टोलन प्रॉपर्टी, चोरीची मालमत्ता घेऊन तो विकतो. ठीक आहे की नाही? अशा प्रकारचे हा काम नेहमी करतो. नोविंग द सेम्स टू हॅव बीन स्टोलन. ठीक आहे. त्यानंतर म्हटलंय हॅबिच्युअली प्रोटेक्ट्स ऑर हार्बर थीव्स. ओके. हॅबिच्युअली प्रोटेक्ट करतो चोरांना, हार्बरिंग करतो, मदत करतो चोरांना, कन्सेलमेंट करतो, प्रॉपर्टी डिस्पोजल ऑफ करतो. ठीक आहे की नाही? हार्बरिंग करतो. तर अशा सगळ्या पर्सनला हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणायचं. अँड हॅबिच्युअली कमिट्स ऑर अटेम्प्ट टू कमिट्स ऑर अबेट्स कमिशन ऑफ द किडनॅपिंग. किडनॅपिंग मध्ये तो नेहमी हॅबिच्युअल ऑफेंडर राहिलेला आहे. ठीक आहे की नाही? किडनॅपिंग. त्यानंतर एक्स्टॉर्शन आहे, अबडक्शन्स आहे, चीटिंग आहे, हे सगळे सेक्शन्स इथे इंडियन पेनल कोडचे दिले आहे. याच्यामध्ये तुम्ही हॅबिच्युअल ऑफेंडर आहात. हॅबिच्युअली कमिट्स ऑर अटेम्प्ट टू कमिट्स ऑर अबेट्स द कमिशन्स ऑफ ऑफेन्स इन्व्हॉल्विंग अ ब्रीच ऑफ द पीस. ओके. अशा प्रकारचे ऑफेन्स करतो आहे की नेहमी हॅबिच्युअली ऑफेंडर आहे आणि तिथे काय करतो? हा ब्रीच ऑफ पीस करतो. नेहमी नेहमी याला वारंवार या ऑफेन्सेस मध्ये पकडण्यात आले. ब्रीच ऑफ पीस. ठीक आहे. हॅबिच्युअली कमिट्स ऑर अटेम्प्ट टू कमिट्स ऑर अबेट्स द कमिशन्स ऑफ. ओके. आज पुन्हा सांगितलं आहे एफ मध्ये की कुठल्या कुठल्या अटेम्प्ट करताय तो ऑफेन्स अंडर दिस फॉलोइंग ऍक्ट. मग फॉलोइंग ऍक्ट अंतर्गत जर नेहमी नेहमी तुम्ही हॅबिच्युअल ऑफेंडर आहे ड्रग्ज मध्ये, ड्रगचं हे करत आहे. ठीक आहे. कॉस्मेटिक्स ड्रगचं हे करत आहे, काय म्हणतात त्याला, अब्यूज. फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन मध्ये तुम्ही ऑफेन्स करताय. एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड मध्ये, प्रिव्हेन्शन ऑफ फूड अडल्ट्रेशन, अडल्ट्रेशन ऑफ ड्रग्ज, अडल्ट्रेशन ऑफ फूड, एसेन्शियल कमोडिटीज. ठीक आहे की नाही? त्यानंतर अनटचॅबिलिटी, कस्टम्स, फॉरेन ऍक्ट, ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही हॅबिच्युअली वारंवार पकडल्या गेलेला आहात. आता पुढे एनी ऑफेन्स पनिशेबल अंडर एनी अदर लॉ फॉर द प्रोव्हाइडिंग फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ होर्डिंग और प्रॉफिटिंग्स और अडल्ट्रेशन ऑफ फूड, ड्रग्स, हे सगळे करप्शन, होर्डिंग, हे सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला वारंवार पकडल्या गेला आहे. यू आर अ हॅबिच्युअल ऑफेंडर. तर अशा व्यक्तीला इथे इज असे काही ऑफेन्सेस जे की डिस्परेट करतायत, घातक आहेत, डेंजरस ॲज टू द रेंडर इज बिंग ॲट लार्ज विदाउट अ श्युरिटी हॅझार्डस टू द कम्युनिटी. सरळ सरळ सांगितलं यांनी की इथे
विदाउट सेक्युरिटी हॅझार्डस टू द कम्युनिटी, सॉरी सेक्युरिटी, विदाउट सेक्युरिटी, कुठल्याही प्रकारची सेक्युरिटी न प्रोव्हाइड करता तुम्ही हे करताय तर तुम्ही हॅझार्डस क्राइम्स इथे ऑफेन्सेस करताय जे की हॅझार्डस आहे टू द पब्लिक जनरली. ओके, नाव आता इथे सगळं तर सांगितलं यांनी की यस यस इथे एवढे ऑफेन्सेस गेले म्हणजे 110 अंतर्गत तुम्हाला एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ऍक्शन घेऊ शकते. पण एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट इथे काय ऍक्शन घेणार तुमच्यावर हे समोर दिलेलं आहे. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ऍक्शन घेणार तुमच्यावर सच अ मॅजिस्ट्रेट मे इन द मॅनर हेरिन आफ्टर प्रोव्हाइडेड रिक्वायर सच अ पर्सन शो कॉज. पुन्हा म्हणणार आहे की शो कॉज द्या की आम्ही तुमच्या अगेन्स्ट का ऍक्शन घेऊ नये, व्हाय आम्ही तुमच्या अगेन्स्ट का ऍक्शन घेऊ नये. शुड नॉट बी ऑर्डर टू एक्झिक्यूट बॉन्ड, आम्ही तुमच्या अगेन्स्ट बॉन्ड का एक्झिक्यूट करू नये. आम्ही तर करणारच कारण तुमच्याबद्दल अशी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळालेली आहे की तुम्ही हॅबिच्युअल ऑफेंडर आहात, वारंवार हे करत आहात. ओके, विथ श्युरिटी, बट द व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज की प्रत्येक ठिकाणी आपण विथ और विदाउट श्युरिटी पाडलं. 110 सेक्शन मध्ये विथ श्युरिटी, तुम्हाला श्युरिटी द्यावीच लागणार आहे, इथे ऑप्शनच नाही. श्युरिटी द्या तरच आम्ही तुम्हाला सोडू. ओके, श्युरिटी फॉर इज गुड बिहेवियर, की तुम्ही चांगले वागणार का याच्यासाठी श्युरिटी आणाच तुम्ही कोणीतरी पर्सन फॉर सच अ पिरियड नॉट एक्सिडिंग 3 इयर्स. दोन ठिकाणी 3 इयर पाहायला मिळलं, 106 मध्ये आणि 110 मध्ये. बाकी बाकी कुठे सगळीकडे 1 वर्ष ऍज द मॅजिस्ट्रेट थिंग्स फिट. ठीक आहे, तर सरळ याची अपील रिव्हिजन सेशन कोर्टात होते या ऑर्डरची. ठीक आहे, आलं लक्षात. सो हे 110 मध्ये इतके इन्ग्रेडियंट्स आहे. हे ऑफेन्सेस नाही लक्षात ठेवले तर हरकत नाही, पण हे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट शोकॉज करेल तेव्हा विथ श्युरिटी आणि 3 इयर्स हे मात्र तुम्हाला गरजेचं आहे. कशासाठी डील करतो सेक्शन, हॅबिच्युअल ऑफेंडर्स. ठीक आहे, ओके पुढे या. 111 सेक्शन 111 111 काय आहे. 111 ऑर्डर टू बी मेड. आता ही जी ऑर्डर काढतोय एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ही कशी काढणार. ओके, आणि काय आहे ही ऑर्डर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटची, तर ऑर्डर इथे दिलेली आहे 111 मध्ये. वेन अ मॅजिस्ट्रेट ऍक्टिंग अंडर सबसेक्शन when a magistrate acting under section 107 on 108 109 or 110 या सेक्शन अंतर्गत जे की फर्दर मोर आहेत सगळे ह्या प्रिव्हियसली सेक्शन्स जे आहेत ते या सेक्शन अंतर्गत जेव्हा तो मॅजिस्ट्रेट काम करत आहे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट डीम्स इट नेसेसरी टू रिक्वायर एनी पर्सन टू शो कॉज अंडर दिस सेक्शन. तर सगळ्यात आधी तुम्हाला शो कॉज नोटीस त्याला दाखवणं देणं गरजेचं आहे की बाबा तुला आम्ही का इथे, ठीक आहे, शो कॉज नोटीस म्हणते मी याला म्हणजे तुमच्या लक्षात राहील की का तुझ्या अगेन्स्ट आम्ही बॉन्ड एक्झिक्यूट करू नये. पहिला पॉइंट हा इथे तुम्हाला फॉलो करावा लागेल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला. ठीक आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला. दुसरा पॉइंट काय असू शकतो अंडर सेक्शन, he shall make an order in a writing, okay, require person show cause, okay, and he shall make an order in a writing, okay. सो जी काही ऑर्डर बनवेल तो ही रायटिंग मध्ये त्यांनी बनवावी. अँड रायटिंग सेटिंग फोर्थ द सबस्टन्स ऑफ द इन्फॉर्मेशन, सगळे सबस्टन्स इन्फॉर्मेशन त्याच्यानी द्यावे लागतात. ओके, का, कारण इथे पुढच्यालाही कळलं पाहिजे की माझ्या अगेन्स्ट कुठल्या प्रकारची इन्फॉर्मेशन यांना मिळाली आहे आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट मला का बोलवत आहे शोकॉजसाठी आणि एक्झिक्यूट बॉन्डसाठी. रिसिव्स द अमाऊंट ऑफ द बॉन्ड, अमाऊंट ऑफ बॉन्ड की नाही, बॉन्डचा अमाऊंट किती आहे तर अमाऊंट ऑफ बॉन्ड ही तुम्हाला त्याला सांगावं लागेल की एवढ्या एवढ्या पैशाचा तुला बॉन्ड ते भरायचा आहे. टू बी एक्झिक्युटेड द टर्म फॉर विच इट इज टू बी इन्फोर्स, किती वर्ष आहे, 1 वर्ष आहे की 3 वर्षाचा बॉन्ड आहे तुझा, तर हेही मेन्शन करा तुम्ही. ठीक आहे, त्या नोटीसमध्येच. अँड नंबर, कॅरेक्टर अँड क्लास ऑफ द श्युरिटीज, नंबर, कॅरेक्टर अँड क्लास ऑफ द श्युरिटीज, किती श्युरिटीज लागणार आहे. आता विथ श्युरिटी, विदाउट श्युरिटी असेल तर मॅटर्स नाही, पण विथ श्युरिटी असेल तर एक आण की दोघा जणांना घेऊन ये, कुठल्या क्लास, कुठल्या प्रकारचा श्युरिटी आम्हाला पाहिजे की गॅरंटीड असला पाहिजे बाबा, त्याच्यासोबत सातबारा असला पाहिजे, सगळे कागदपत्र, एखादा रेप्युटेड पर्सन असला पाहिजे. ठीक आहे की नाही, श्युरिटीज इफ एनी रिक्वायर्ड. ओके, तर इथे सगळ्या गोष्टी तिथे, नाही तर तुम्हीच असा श्युरिटी आणणार की तोच 4-5 वेळ श्युरिटी म्हणून पळून गेलाय, तर नाही. कुठल्या प्रकारचा श्युरिटी, क्लास आणि नंबर हे सगळं एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट सांगणार त्या नोटीसमध्ये. ही का, पहिले तर का मी तुमच्या अगेन्स्ट एक्झिक्यूट करून एक्झिक्यूट करायचं ह्या सगळ्या फॉर्मॅलिटीज तुम्हाला पूर्ण कराव्या लागणार आहे. ठीक आहे, दिस इज सेक्शन 110 सॉरी 11
112 112 सेक्शन काय म्हणतो, प्रोसिजर इन रिस्पेक्ट ऑफ ए पर्सन प्रेझेंट इन अ कोर्ट. आता हा या सेक्शन अंतर्गत इथे ऍक्शन घेतल्यानंतर इथे कोर्टामध्ये तुम्ही प्रेझेंट झाला, जो कोणी पर्सन त्याला बोलवलं हा प्रेझेंट झाला तर इफ द पर्सन इज रिस्पेक्ट ऑफ whom such order is made in a present in a court, it shall be the read over to him, or if he so desire the substance thereof shall be explained to him. तर त्याला ती ऑर्डर जी काही काढलेली आहे किंवा जे काही तुम्ही ऍक्शन घेताय ती वाचून दाखवा, और परत जर कळतच नसेल तर ती एक्सप्लेन पण करून तुम्हाला दाखवायची गरज आहे. बस इथे एवढीच प्रोसिजर आहे. त्यानंतर सेक्शन 113 मध्ये सांगितलं आहे, समन्स ऑर वॉरंट इन केस ऑफ ए पर्सन नॉट सो प्रेझेंट. डायरेक्टली पर्सन आला नाही तर तुम्हाला समन्स वॉरंट पाठवावे लागतील रेग्युलर कोर्टासारखे. ठीक आहे की नाही, चल ये बोलवायसाठी त्याला. सो समन्स वॉरंट पाठवा. इफ सच अ पर्सन इज नॉट प्रेझेंट इन अ कोर्ट, द मॅजिस्ट्रेट शॅल इश्यू अ समन्स रिक्वायरिंग हिम टू अपियर, और व्हेन द पर्सन इन कस्टडी वॉरंट डायरेक्टिंग द ऑफिसर. ओके, जर पर्सन घरी असेल तर त्याला समन्स पाठवा, वॉरंट पाठवा, जे काही आवश्यक आहे ते, कुठली केस आहे ते बघा. आणि जर इथे कुठल्याही प्रकारे तो ऑलरेडी कस्टडीमध्ये असेल एखादा पर्सन, त्याच्याकडून बॉन्ड लिहून घ्यायचं असेल तर इथे त्याच्या पोलीस ऑफिसर जो कोणी असतो त्याला पाठवू शकता तुम्ही. प्रोव्हाइडेड दॅट whenever it appears to such a magistrate upon the report of the police officer or upon the information, the substance of which report information shall be recorded by the magistrate. जे काही सबस्टन्स रेकॉर्ड आहे ते सगळं इथे रेकॉर्ड करावं लागणार आहे. अँड दॅट सच अ ब्रीच ऑफ द पीस cannot be prevented otherwise than by the immediate uh, arrest of such a person. The magistrate may at any time issue a warrant for his arrest. सो जर तुम्ही ते कुठल्याही प्रकारे ब्रीच केली, फॉलो नाही केलं, तर इमिडिएटली मॅजिस्ट्रेट तुम्हाला अरेस्ट करून घेणार आहे. जर समन्स पाठवून येत नाही, वॉरंट पाठवून येत नाही, शोकाज दाखवत नाही किंवा कुठल्याही प्रकारे तुम्ही फॉलो करत नाही, then magistrate have a right to arrest that particular person. 114 section 114 of the crpc, copy of a order to accompany summons or warrant. कॉपी ऑफ ऑर्डर टू अकंपनाय समन्स और वॉरंट. जेव्हा तुम्ही समन्स, ठीक आहे, आणि वॉरंट पाठवत आहात, ठीक आहे की नाही, तर जी काही ऑर्डर काढत आहेत तुम्ही त्यांच्या अगेन्स्ट, या ऑर्डरची कॉपी सुद्धा त्याला पाठवा. ठीक आहे, जे काही की शोकॉज दे किंवा वॉट एव्हर जे काही आहे ते ऑर्डर. एव्हरी समन्स और वॉरंट इश्यूड अंडर सेक्शन 113 shall be accompanied by a copy of the order made under section 111, and such a copy shall be delivered by the officer serving or executing such a summons or warrant to the person serves with or arrested under the same. So definitely इथं त्याला सगळ्या कॉपीज पाठवायच्या आहेत तुम्हाला. ठीक आहे. 115 सेक्शन, ठीक आहे, काय म्हणतोय, पॉवर टू डिस्पेन्स विथ अ पर्सनल अपिअरन्स. डेफिनेटली तुम्ही पर्सनल अपिअरन्स असं डिस्पेन्स करू शकता का? येस, ऑफकोर्स करू शकता. तुम्ही त्याच्यातच लिहा त्या नोटीस आणि ऑर्डर मध्ये काय की पर्सनली येण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या एजंटला किंवा तुम्ही तुमच्या कोणालाही पाठवलं तरी चालेल, ॲडव्होकेटला, प्लीडरला पाठवलं तरीही काही हरकत नाही, नो प्रॉब्लेम. ओके, सो पर्सनल अपिअरन्स, दिस इज द डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ द मॅजिस्ट्रेट. इन पर्सन लिहिलं तर स्वतः यावं लागेल, नाहीतर मग डिस्पेन्स करतील, गरजेच नाही. तुम्ही कोणासोबतही आलात, कोणी आलं तरी चालेल. 1116, this is a very important inquiry as to the truth of information. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला इन्क्वायरी करण्याचे सुद्धा अधिकार आहे की जी मला इन्फॉर्मेशन मिळाली आहे या पर्सनच्या रिगार्डिंग, ती इन्क्वायरी ट्रू आहे की नाही. इन्फॉर्मेशन तर कोणी देऊ शकतं ना, इन्फॉर्मेशन जी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला मिळाली आहे ही ट्रू आहे की नाही याबद्दल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तिथे काय करू शकतं, इन्क्वायरी करू शकतं. ओके, so when an order under section 111 has been read or explained under section 112 to a person present in a court, or when any person appear or is brought before a magistrate in the compliance with the execution of the summons or warrant issued under section 113, the magistrate shall proceed to inquire into the truth of the information upon which action has been taken, and to take such a further evidence as may be appear necessary. सपोज इथे इन्क्वायरी करायचं गरज पडली तर करेल. जे काहीही ऍक्शन्स इथे घेण्यासाठी आपण इथे हे
हे सगळे करतो आहे त्या ट्रू आहे का, पहिला पॉइंट. दुसरा, अजून काही एव्हिडन्स आपल्याला लागतात का, यासाठी सुद्धा इन्क्वायरी मॅजिस्ट्रेट इथे कंडक्ट करेल. त्या मॅजिस्ट्रेटमध्ये इन्क्वायरीमध्ये काय करेल, हे सगळे एक्स्ट्रा एव्हिडन्स सुद्धा मॅजिस्ट्रेट इथे घेऊ शकतं. Such an inquiry shall be made as nearly as may be practicable in the manner hereinafter prescribed for conducting a trial and recording evidence in summon cases. ही जी इन्क्वायरी आहे, ही इन्क्वायरी एखाद्या साधारण मीन्स एक मॅजिस्ट्रेटचं, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटचं जसं ट्रायल कोर्ट चालतं त्याच प्रकारची ही इन्क्वायरी असणार आहे. मॅजिस्ट्रेटचं जसं ट्रायल चालतं ना, ट्रायलमध्ये जसं आपण सेशन कोर्ट जेएमएफसी चौकशी करतो, इन्क्वायरीची ऑर्डर देतो, तीच तशाच प्रकारची ही असणार आहे. आणि इथे ट्रायलही सारखंच जे काही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आहे इव्हिडन्सही रेकॉर्ड करून घेऊ शकतं, जसं की ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट एखादं ट्रायल चालवतं तसंच. ओके. 3 मध्ये दिलं आहे सबसेक्शन, after the commencement and before the completions of the inquiry under subsection 1, the magistrate, if he considers that immediate measures are necessary for the prevention of breach of the peace and disturb of the public tranquility or commission of a offense of a public safety, may for reason to be recorded in a writing direct the person in respect of whom the order under section 111 has been made to execute a bond with or without surety for keeping the peace and maintaining the good behavior until the conclusion of the inquiry, and may detain him in custody until such a bond is executed or in default execution until the inquiry is concluded. जर एखाद्या वेळेस मॅजिस्ट्रेटला वाटलं की इथे नेसेसरी आहे हे सगळं करणं अत्यंत इमिडिएटली, एक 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 सेक्शन 111 अंतर्गत तुम्हाला जेव्हाही ऑर्डर काढली की या शोकॉज द्या आणि वॉटेवर जे काही प्रोसिजर आहे, पण तिथे खूप वेळ होते, मग समन्स पाठवा, वॉरंट पाठवा, तो येत नाही आहे आणि तर तो पब्लिक पीस ब्रीच करणार आहे ही आता उद्याच करणार आहे असं जर मॅजिस्ट्रेटला कळत असेल, तर मॅजिस्ट्रेट सरळ सरळ त्याला डिटेन करण्याचे ऑर्डर काढू शकतं एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, की त्याला कस्टडीमध्ये घ्या, डिटेन करा आणि जोपर्यंत ट्रायल ही जे इन्क्वायरी किंवा तो स्वतः बॉन्ड एक्झिक्यूट करून देत नाही तोपर्यंत मॅजिस्ट्रेटला इथे पॉवर आहे की त्याला डिटेन इन द कस्टडी ते ठेवू शकतात, जर अर्जंट रिक्वायरमेंट असेल तर. ओके. पुढे दिलेला आहे प्रोवायझो. ओके, प्रोव्हाइडेड दॅट, बट डिटेन करून ठेवू शकता, पण इथे प्रोवायझो मध्ये काय म्हटलं आहे, प्रोवायझो बोलतोय तुमचे provided that, okay, proviso किंवा provided that no person against whom proceeding are not being taken under section 108, 109 or 1010 110 shall be directed to execute a bond for the maintaining a good behavior. काय म्हटले ते, कुठल्याही प्रकारे जो पर्सन आहे अगेन्स्ट प्रोसिडिंग्स आर नॉट बी टेकन, कुठल्याही प्रकारे प्रोसिडिंगच केलेली नाही आहे, 108 मध्ये म्हणजेच कुठले हे आधीचे सेक्शन्स तुमचे डिसिमिनेटिंग, त्यानंतर 109 पब्लिकेशन्स आणि 110 शॅल बी डायरेक्टेड टू एक्झिक्यूट अ बॉन्ड फॉर द मेंटेनिंग अ गुड बिहेवियर. जोपर्यंत तुम्ही त्याला डायरेक्ट करू शकत नाही बॉन्ड, ठीक आहे, की बॉन्ड लिहून दे कशासाठी, गुड बिहेवियरसाठी, जर हा तुम्ही त्याला अपॉर्च्युनिटी पहिले दिली नाही तर पुढची प्रोसिडिंग 116 ची तुम्ही त्याच्या अगेन्स्ट घेऊ शकत नाही. ठीक आहे, तर पहिले तुम्ही त्याला काय करा, इथे गुड बिहेवियर साठी बॉन्ड लिहून मागा, बॉन्ड एक्झिक्यूट इन गुड बिहेवियर. नाही देत असेल तर मग ही इन्क्वायरी आणि ऑल दॅट तुम्ही प्रोसिजर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर बी प्रोवायझो म्हणतोय, नो द कंडिशन्स ऑफ सच अ बॉन्ड वेदर ॲज टू द अमाऊंट thereof as to the provision of surety or the number thereof or the pecuniary extent of their liability shall not be more onerous than thus specified in the order under subsection 111. सेक्शन 111 मध्ये जेवढे पहिले तुम्ही अमाऊंट्स टाकलेले आहे तेवढे श्युरिटी इथे मागता येणार आहे, बाकी तुम्हाला इथे एक्सेस श्युरिटी त्यांच्याकडनं घेता येणार नाही किंवा एक्सेस अमाऊंट त्यांच्याकडनं घेता येणार नाही. जेवढे 111च्या ऑर्डरमध्ये तुम्ही मेन्शन केले तेवढेच श्युरिटी, तेवढेच तुम्हाला द्यावी लागणार आहे. ओके. आता फोर्थ मध्ये म्हटलं आहे, फॉर द पर्पज ऑफ दिस सेक्शन the fact that a person is a habitual offender or is so disparate and dangerous as to the render his being a large without security hazardous to the community may be proved by the evidence of general repute otherwise. सो जो कोणीही ते काय म्हणू शकतो आपण याला, कम्युनिटी प्रूव्ड एव्हिडन्स जनरल रेप्यूट अदरवाईज. ठीक आहे, जो कोणीही हॅबिच्युअल ऑफेंडर असतो ना, हॅबिच्युअल ऑफेंडर,
तर हॅबिच्युअल ऑफेंडर डायरेक्टली मॅजिस्ट्रेट इथे 116 ची प्रोसिजर चालू शकते. हे तर दोन प्रोवाइज होते, ठीक आहे. पण हॅबिच्युअल मध्ये जे आहे ते हॅबिच्युअल साठी इथे डायरेक्टली चालू शकतं. आणि हॅबिच्युअल मध्ये मॅजिस्ट्रेट इथे इथे जनरल रेप्यूटचा अर्थ असा आहे की आजूबाजूच्यांना विचारू शकतं की हा व्यक्ती कसा आहे कसा नाही, आणि त्यामधून हा व्यक्ती कसा आहे कसा नाही यामधनं इव्हिडन्स कलेक्ट ते करू शकतात. कोण? मॅजिस्ट्रेट. म्हणून म्हटलंय डेंजरस असेल तर बिईंग ॲट लार्ज विदाउट सिक्युरिटी हॅझार्डस द कम्युनिटी मे बी प्रूव्ड बाय एव्हिडन्स ऑफ द जनरल रिप्यूट ऑर अदरवाइज. कुठल्याही प्रकारे असे एव्हिडन्स हॅबिच्युअल आहे की नाही, ठीक आहे, याच्यावर भरोसा केला जाऊ शकतो का की नाही, येथे अशा प्रकारे मेन्शन केला जाईल एव्हिडन्स तुमचे. ठीक आहे. त्यानंतर पुढे आता, ठीक आहे. पुढे सांगितलं आहे 5 मध्ये म्हटलंय वेअर टू ऑर मोर पर्सन हॅव बीन असोसिएटेड टुगेदर इन द मॅटर अंडर इन्क्वायरी दे मे बी डेल्ट विथ द सेम ऑर सेपरेट इन्क्वायरीज ॲज द मॅजिस्ट्रेट थिंग्स फिट. सपोज एकाच अशा प्रकारच्या पीस अँड ब्रीच करण्यामध्ये, हे सगळ्या गोष्टी करण्यामध्ये, ऑफेन्सेस करण्यामध्ये, चॅप्टर केसेस, एक किंवा अनेक व्यक्ती, 1 2 3 असे पर्सन्स, इथे 1 or more पर्सन्स इन्वॉल्ड आहेत. तर जे मॅजिस्ट्रेट आहे हे मॅजिस्ट्रेट सेपरेटली एका एकाची इन्क्वायरी करू शकतं किंवा सगळ्यांची मिळून इन्क्वायरी करू शकतं, सगळ्यांचे मिळून एकच ट्रायल चालू शकतं किंवा सेपरेट सेपरेटही यांच्या वेगवेगळी प्रोसिजरही बनू शकतं. ओके, दिस इज द डिस्क्रिएशन ऑफ मॅजिस्ट्रेट. 6. द इन्क्वायरी अंडर दिस सेक्शन शॅल बी कम्प्लिटेड विदिन अ पिरियड ऑफ 6 months. ही जी इन्क्वायरी इथे मॅजिस्ट्रेट करत आहे 116 अंतर्गत, ही विदिन 6 months मध्ये ही इन्क्वायरी कम्प्लीट झालीच पाहिजे. ठीक आहे की नाही. 6 महिने मॅजिस्ट्रेटला वेळ दिले की ठीक आहे, 6 महिने घ्या आणि 6 महिन्यात इन्क्वायरी कम्प्लीट करा फ्रॉम द डेट ऑफ इट्स कमेन्समेंट. जेव्हा तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली आणि मग तुम्ही इथनं सुरू केली इन्क्वायरी, ज्या दिवशी इन्क्वायरी सुरू केली त्याच्या 6 महिन्यात कमिट करा. And if such inquiry is not completed, the proceeding under this chapter shall, on the expiry of the said period, okay, तर इथे स्टँड टर्मिनेटेड अनलेस स्टँड टर्मिनेटेड, जर जर 6 महिन्यात कंप्लीट नाही झाली तर इथे टर्मिनेट होईल ही तुमची इन्क्वायरी, आणि प्रोसिडिंग जेव्हा टर्मिनेट होईल तेव्हा मग इन्क्वायरी ही बंद होऊन जाईल असं यांनी म्हटलंय. म्हणजेच कम्प्लिटेड विदिन द पिरियड ऑफ 6 months फ्रॉम द डेट ऑफ द कमेन्समेंट. अँड इफ सच इन्क्वायरी इज नॉट सो कम्प्लिटेड, द प्रोसिडिंग अंडर दिस चॅप्टर शॅल ऑन द एक्सपायरी ऑफ द सेड पिरियड. ठीक आहे. आता इथे टर्मिनेट होऊन जाईल तुमची प्रोसिडिंग जर 6 महिन्यात इन्क्वायरी कंप्लीट नाही झाली, तर जी काही प्रोसिडिंग तुमच्या अगेन्स्ट सुरू केली ती मॅजिस्ट्रेटनी, ती प्रोसिडिंगच टर्मिनेट होऊन जाईल. ठीक आहे, प्रोसिडिंग बंद, कारण 6 महिन्याच्या कार्यकाळात सुद्धा इन्क्वायरी झालीच नाही, काही इव्हिडन्सच मिळाले. द प्रोसिडिंग अंडर दिस चॅप्टर शॅल ऑन द एक्सपायरी ऑफ द सेड पिरियड स्टँड टर्मिनेट. प्रोसिडिंग खतम होईल जर 6 महिन्यात मॅजिस्ट्रेट तुमच्या अगेन्स्ट इन्क्वायरीज करू शकला नाही तर. जी काही ऍक्शन घ्यायची तर ते पुढे काही होणार नाही. बट परत दिला आहे अनलेस, पण कधीपर्यंत, फॉर स्पेशल रिझन टू बी रेकॉर्डेड इन अ रायटिंग द मॅजिस्ट्रेट अदरवाइज डायरेक्ट. पुन्हा मॅजिस्ट्रेटला पॉवर दिली आहे. जर मॅजिस्ट्रेट 6 महिन्यात इन्क्वायरी कंप्लीट नाही झाली तर इथे CRPC म्हणताय की डायरेक्टली टर्मिनेट होऊन जाईल प्रोसिडिंग. बट मॅजिस्ट्रेटनी सपोज इथे असे काही ग्राउंड दिले स्पेशल की नाही, या केसमध्ये 6 monthsच्या वरही आम्हाला टाइम लागतो आहे, कारण असे असे कारण आहेत, असे असे स्पेशल रिझन्स आहेत, खूप सारे एव्हिडन्स आहेत पण टॅम्पर करून ठेवले आहे, लपवून ठेवले म्हणून आम्हाला एव्हिडन्स मिळत नाही, आम्हाला अजून टाइम मिळायला हवा, तर 6 monthsच्या वरही इन्क्वायरी कंटिन्यू होऊ शकते, पण तसे मॅजिस्ट्रेटला स्पेशल रिझन्स द्यावे लागेल. अदरवाईज स्पेशल रिझन जर मॅजिस्ट्रेटने नाही दिले तर 6 monthsमध्ये इन्क्वायरी तर स्टॉप होईल, बाकीच्या प्रोसिडिंग हे टर्मिनेट होऊन जाते ऑटोमॅटिकली. Okay, so this is the section subsection 5. Now proviso again given here. What is proviso given here? So proviso काय म्हणतोय बघा. Proviso, provided that where any person has been kept in a detention pending such a inquiry. ही इन्क्वायरी पेंडिंग होती, आता 6 महिने इन्क्वायरी पेंडिंग राहणार तुमची, त्याच्यानंतर स्पेशल रिझन्स देऊन तुम्ही वाढू शकता, आणि कोणीतरी मध्ये आहे, डिटेन्शन मध्ये आहे, आतमध्ये पडलाय पोलीस
जेलमध्ये. द प्रोसिडिंग्स अगेन्स्ट दॅट पर्सन अनलेस टर्मिनेटेड अर्लियर, जोपर्यंत टर्मिनेट प्रोसिडिंग होणार नाही, शॅल स्टँड टर्मिनेटेड ऑन द एक्सपायरी ऑफ द पिरियड ऑफ द 6 months ऑफ सच डिटेन्शन. आता इथे जेव्हा 6 monthला तुमची इन्क्वायरी नाही कंप्लीट झाली, तर प्रोसिडिंग काय होणार आहे, टर्मिनेट होणार आहे. बरोबर आहे. तर मग प्रोसिडिंग टर्मिनेट झाली तर यालाही काय करा, रिलीज करून टाका, याला बाहेर काढून टाका. बट मॅजिस्ट्रेटनी सपोज इथे कुठल्याही प्रकारे तुम्हाला स्पेशल रिझन देऊन अजून टाइम वाढून घेतलेला आहे, अजून टाइम वाढून घेतला, तर यस तुम्ही 6 महिन्याच्या नंतर कंटिन्यू ठेवा काय, इन्क्वायरी. बट आता त्याला मध्ये ठेवता येणार नाही. जरी तुम्ही स्पेशल रिझन जरी सांगितले तरी आता त्याला मध्ये ठेवता येत नाही. तुम्हाला 6 महिन्यानंतर त्याला रिलीज करावंच लागणार आहे, काहीही केलं तरी किंवा कुठल्याही परिस्थितीत. येस, इन्क्वायरीसाठी तुम्ही टाइम एक्सटेंड करून घेऊ शकता, बट आता 6 महिन्यानंतर तो पर्सन मध्ये राहणार नाही. 7. ओके. Where any direction is made under subsection 6 permitted the continuance of proceeding, the session judge may, on an applications made to him by the aggrieved party, vacate such directions if he is satisfied that it was not based on any special reasons or परवर्स. ओके. तर अपील तुम्ही करू शकता का, ती यस. ही जी ऑर्डर मॅजिस्ट्रेट इथे काढत आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, सो इथे कुठल्याही प्रकारे तुम्ही इथे मॅजिस्ट्रेटच्या अगेन्स्ट अपील करू शकता ह्या सगळ्या ऑर्डरवर. कुठे, सेशन कोर्टामध्ये. यस, की मॅजिस्ट्रेट साहेब अजून इन्क्वायरी झाली नाही, आम्हाला बाहेर काढलं नाही, अपील टू द सेशन कोर्ट डायरेक्टली करू शकता तुम्ही, जे काही 6 मध्ये ऑर्डर्स इथे मॅजिस्ट्रेट काढत आहेत त्यावर. ठीक आहे. सो दिस इज, इथपर्यंत आपण संपवलेलं आहे आपलं CRPCचे सेक्शन्स. सेक्युरिटीचे अजून तुम्हाला भरपूर सेक्शन्स बाकी आहे. ठीक आहे. तो कंटिन्यू करूया सेक्युरिटी उद्यापासून.